साईनाथ, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात इच्छुक उमेदवारांच्या यादीत एक नवा ट्विस्ट समोर येतोय. नेमका काय ट्विस्ट आहे? चिन्मय, खरं तर एकूणच रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही खरं तर लक्षवेधी ठरते. कारण मागील कित्येक महिन्यांपासून एकूणच उमेदवारांच्या नावावरती चर्चा होते. इच्छुक उमेदवारांच्या यादीत सुरुवातीला दीपक केसरकर, प्रमोद जठार, भारतीय जनता पार्टीकडनं प्रमोद जठार आणि मंत्री उदय सामंत यांचे बंधू भैया म्हणजेच किरण सामंत यांचं नाव देखील चर्चेमध्ये होतं. परंतु आता आमदार दीपक केसरकर अर्थात मंत्री असलेले दीपक केसरकर यांनी मी लोकसभेसाठी इच्छुक नाही, मी पुन्हा एकदा सावंतवाडी मतदारसंघातूनच माझी निवडणूक लढवणार, आमदारकीला उभं राहणार असं स्पष्ट केल्यानंतर मात्र दोन जणांचीच नावं प्रामुख्यानं समोर येत होती. ती म्हणजे भारतीय जनता पार्टीकडनं माजी आमदार प्रमोद जठार यांचं नाव आणि रत्नागिरीतनं शिंदे गटाकडनं अर्थातच मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण उर्फ भैया सामंत यांचं. आता मात्र या उमेदवारांच्या यादीत नवा ट्विस्ट निर्माण झालाय. रवींद्र फाटक यांचं नाव सुद्धा एकूणच या चर्चेमध्ये आहे. रवींद्र फाटक लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत अशी माहिती कोकणशाहीपर्यंत राजकीय सूत्रांकडनं पोहोचते. चिन्मय, खरा तर एकूणच हा संपूर्ण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारांच्या यादीतला नवा ट्विस्ट समजला जातोय. रवींद्र फाटक यांची नेमक्या कोणत्या शब्दात संक्षिप्त ओळख करून द्या? चिन्मय, खरं तर रवींद्र फाटक हे मूळ देवगड तालुक्यातील मिडबाव गावचे सुपुत्र आहे आणि रवींद्र फाटक हे मूळचे नारायण राणे यांचे समर्थक होते. राणेंच्या बंडात सहभागी होत त्यांनी शिवसेनेपासून त्यावेळी ते दूर झालेले. एकनाथ शिंदेनी पुन्हा एकदा त्यांना शिवसेनेमध्ये आणलं. विधानसभेत रवींद्र फाटक यांचा निसट्ट पराभव झाला. अगदी 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार प्रमोद जठार यांच्या विरोधात रवींद्र फाटक यांनी शड्डू ठोकलेला होता आणि त्यामध्ये मात्र अवघ्या 34 मतांनी रवींद्र फाटक यांचा पराभव झालेला हा निसट्ट पराभव होता. एकूणच 2 वेळा ते विधानसभेला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. परंतु दोन्ही वेळा जरी अपयश मिळालं असलं तरी आमदार रवींद्र फाटक यांचं नाव मात्र संपूर्ण कोकणात त्या निमित्तानं अधोरेखित झालं. त्यानंतर मात्र फाटक यांना शिवसेनेकडनं विधान परिषदेवरती चिन्मय संधी देण्यात आली. सुरुवातीला राणेंचे, नंतर ठाकरेंचे आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आणि हक्काचे शिलेदार म्हणून रवींद्र फाटक यांची संपूर्ण कोकणात आणि संपूर्ण महाराष्ट्रात ओळख आहे. एकूणच लोकसभेच्या उमेदवारी फाटक यांच्या नावाची चर्चा सुरू झाल्यानं पुन्हा एकदा चिन्मय मी या ठिकाणी अधोरेखित करतोय की खऱ्या अर्थानं ट्विस्ट निर्माण झालाय. रवींद्र फाटक यांच्या नावावरती शिक्कामोर्तब होईल अशा पद्धतीनं राजकीय सूत्रांकडनं माहिती मिळते. नेमकं या संपूर्ण विषयानंतर काय राजकीय गणित रंगणार आहेत आणि कशा पद्धतीनं लोकसभा आपली रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही गाजणार आहे हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. चिन्मय, धन्यवाद साईनाथ आपण दिलेल्या माहितीबद्दल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.